मुद्दाम वरती घेतलं मी, कारण तिथून बसून बघायला खूप भारी वाटतं. इथून बघितल्यानंतर डोळे फिरतात. त्याचं एक बेस्ट एक्झाम्पल आहे. ठीक आहे, थोडंसं मागं सर, थोडं दिसत नाही मला. गुड. आता बघा, ह्यांना एक टास्क देणार आहे मी. याच्यावर आपल्याला समजेल की आपलं कम्युनिकेशन कशा पद्धतीचं आहे, कम्युनिकेशन कशा पद्धतीने आपण केलं पाहिजे. ठीक आहे, तर एक लाईन करायची, सगळ्यांनी इकडे तोंड करायचं, मुलांनी माझ्याकडे तोंड करायचं, मुलींनी तिकडे तोंड करायचं. केलं? ठीक आहे, थोडासा स्पेस ठेवा तुमच्यामध्ये, थोडासा. ओके, थोडी तिरकी लाईन झाली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. बस बस. ओके, मध्ये या. हा, तू सरळ लाईन तिथंच थोडी सरळ लाईन का, लाईन सरळ होते बस. ओके, आता बघा, मी दोन्ही टीमला एक टास्क देणार आहे. यांचं कम्युनिकेशन किती स्ट्रॉंग आहे आपण थोडक्यात बघूया. कशा पद्धतीने कम्युनिकेशनच्या गोष्टी गैरसमज होतात ते पण आपण बघूया. ठीक आहे, तर आता मी एक टास्क देणार आहे फर्स्ट स्टुडंटला. तू पुढे पास करायचं, तू याला पास करायचं, तू याला पास करायचं, सगळ्यांना पास करायचं, शेवटपर्यंत आलं पाहिजे. समजतंय? आणि शेवटची नीती तुम्हाला करून दाखवेल. गेम साधे सिंपल आहे. मी त्याला एक टास्क देतो, फक्त काय करायचंय, मागं वळून पाहायचं नाहीये कोणी. समजतंय? पुढे बघायचं सगळ्यांनी, आणि जसा हा करेल, लक्ष दे, जसा हा करेल तसं तो करायचा, जसा हा करेल सेम कॉपी करायचं. समजतंय? शेवटपर्यंत तुम्हाला साधं सिंपल एक करायचं. मुलीने पुढे बघायचं तोपर्यंत. एक साधं सिंपल काय करायचं तुला, पुढे बघ, तर इकडे बघ, सगळ्यांनी पुढे बघा, मागं बघू नका. एक साधं सिंपल आहे. अक्षर झालं तुझ्या मुलींमध्ये. ठीक आहे, तुम्ही पुढे बघा. तुम्ही काय करा, तू काय करा, पुढे बघा. ठीक आहे, तर आता मी स्टार्ट करायला लागलो. तू लक्षात ठेव फक्त. पहिल्यांदा आपण मुलांचं बघून घेऊया, नंतर मुलींचं सुरुवात करू. जे मी सांगितलं त्या पद्धतीने हा त्याला दाखवायचं. तू सेम त्याला सांगायचं, तू याला सांगायचं, याला सांगायचं. तुमच्या लक्षात येईल ना साईन काय ते, तू त्याला सांग समोरच्याला. आता तो बोलून दाखव. ते बोलतायत पण बरं का, बोलायला नव्हतं लावलं पण ते बोलतात, पण छान बोलतात त्या. समोर बोलून दाखव, समोर. लक्ष द्या. मी काय सांगितलं तुम्ही पाहिलं असेल. तुम्ही सिम्बॉल काय सांगितलं थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. पाहिलं तुम्ही पुढे बघा सगळ्यांनी, मुलींनी इकडे काय सिम्बॉल सांगितलं होतं सांगाल आणि समज. ठीक आहे, तर म्हणजे कम्युनिकेशन इथपर्यंत किती बिघडत गेलं. आता मुलींचं आपण बघूया किती मस्त पद्धतीने करतात ते. पण मी थोडंसं चेंज करणार आहे, कारण आपण त्यांनी पाहिलं सगळं. पाहिलं तुम्ही पाहिलं सगळं ते काय करत होते. हा ना, ठीक आहे, तू लक्ष तू काय करत पुढं बघायचं तुम्ही. ते तिला दाखवायचं आता सेम. परत विचारत नाही एक चान्स. तुला जे समजलं तिला सांग. काहीच समजलं नाही. तिने जे सांगितलं तिला सांगायचं, सेम करायचं. बरोबर करता तुम्ही. दाखव तुला आपले पण दाखव. हा दाखव ना तुम्ही. त्यांनी जे दाखवलं ते
हा आता तू करून दाखव, मी काय दाखवलं होतं करून. तुम्ही बघा साथीजणी तुम्ही काय वाट लावली ते. समजलं मला काय आवाज म्हणजे सांगण्याचं मोठं एकच आहे की जर तुम्ही पाहिलं कशा पद्धतीने कम्युनिकेशन चेंज होत गेलं. ठीक आहे. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं, लक्षात घ्या, पहिल्याला जी आपण गोष्ट सांगतो तर दुसऱ्याला वेगळी सांगतो, तिसऱ्याला वेगळी सांगतो, चौथ्याला वेगळी सांगतो आणि खरंच ज्याच्यापर्यंत पोहोचायचे असते त्याच्यापर्यंत ती गोष्ट जाईपर्यंत ती गोष्ट काय बनते तुम्हीच पाहिला असेल. ठीक आहे. तर असं बऱ्याच वेळेस आपल्या बाबतीमध्ये होत राहतं.